नमस्कार. कारवार प्लस कोकणी चॅनलाचे तुमगेले स्वागत. तसेच समस्त ख्रिस्त बांधवाक चॅनला तर्फेन नातालाची शुभेच्छा. आता पळया आयची खबर. देशात कोरोना व्हायरसच्या लसीकरणासाठी भारत सरकारान राज्यात लस वितरण करच्याक पहिलो टप्पो सुरू केला. पहिल्या टप्प्यात डिसेंबर 28 आणि 29 आंध्र प्रदेश, आसाम, गुजरात आणि पंजाब राज्यात लसिका दिवच्या पहिल्या टप्प्याची सुरुवात जातली. नंतर केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या मार्गदर्शनासकल इतर राज्यात वाटप जातले. या संदर्भात केंद्रीय आरोग्य विभागान 2360 व्यक्तीक विविध स्तराचेर लसीकरण करचे प्रशिक्षण दिला. 6,81,604 वैद्यकीय अधिकारी कार्यरत असतात. नजीकच्या काळात सर्व राज्यात लसीकरण प्रक्रिया सुरू जातली. कर्नाटकाच्या प्रत्येक जिल्ह्यात लसीक संग्रह करच्याक कोल्ड स्टोरेज व्यवस्था केली असा. ह्याची देखरेख जिल्हा आरोग्य विभागामार्फत जातले. लसिका 1 कोटी दिवच्या सुरू केल्यानंतर ही लसिका हळूहळू गावात बी दिवच्या सुरू जातले म्हण माहिती येईल असा. क्रिसमसाची रजा आणि वर्षाचो शेवट लागी येयल्यान कारवारात येवच्या टुरिस्ट पर्यटकां संख्येत लक्षणीय वाढ जाली असा. समुद्र किनाऱ्याचेर सांजे मात्याक लोकांची गर्दी जाते असा. कोरोना महामारी लागून निर्बंध घातिले, लॉकडाऊन आणि घरातल्यान काम करचे ह्या नियमा लागून बेजान गेले नगरवासी निर्बंध घातिले कमी जाते गेले निमित्ती पर्यटन स्थळा भेट दिवू लागला. जोयडा, दांडिले आशिल्ले होमस्टे आणि रिसॉर्ट प्रवासी लोकांना भरिले असतात. करावळी समुद्र किनाऱ्याचेर भारी प्रमाणात प्रवासी लोक येते असतात. रवींद्रनाथ टागोर बीच, गोकर्ण मेन बीच, ओम बीच, कुडले बीच आणि होन्नावरच्या बीचाक सदा हजारो प्रवासी भेट देतात. लॉकडाऊना लागून उद्ध्वस्त झालेल्या पर्यटन स्थळाक आता थोडा उत्साह येईल असा. कारवार तालुक्याच्या अस्नोटी गावचो ग्रामदेव श्री रामनाथ देव. या ग्रामदेवाले अस्नोटीत अनेक उपदेव देवतांची देवळ आसात. तितूंतलोच एक देव म्हणल्यार अस्नोटी सावंतवाड्यावेलो श्री कटिद्र देव. या कटिद्र देवालो स्थापना दिसाचो उत्सव 23 डिसेंबराक जालो. प्रत्येक वर्साक मोठे उमेदीन आणि महाप्रसाद वितरण करून साजरो करचो हो उत्सव या वर्साक कोविड महामारी लागून साध्या पद्धतीन आचरण केलो. कारण सरकारालो कोविडाचे नियम आड येयल्यान हो उत्सव साध्या पद्धतीन करचो असो कमिटीन निर्णय घेलो. मुनगोड. मान्य कामगार आणि साखर मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमी आज मुनगोड तालुक्याचे सालगाव, चिगळ्ळी, कातूर, वरलगी आणि पाळा पंचायत भागाच्या ग्रामात पंचायत निवडणुकीनिमित्ती कार्यकर्त्यांक संबोधित केले. गावच्या सर्वांगीण विकासासाठी प्रत्येक कार्यकर्त्यान उमेदवाराच्या विजयासाठी परिश्रमपूर्वक काम करू जाय असे त्यांनी सांगले. ह्या वेळार मंडळाध्यक्ष श्री नागभूषण हावणगी, जिल्हा पंचायत सदस्य श्री रविगौडा पाटील, श्री उमेश बिजापूर, श्री बावळा वणिकेरी आणि स्थळीय नेते व कार्यकर्ता उपस्थित असले. ज्येष्ठ साहित्यिक ना सु भरतनहळ्ळी हेमगेले निधन. ज्येष्ठ साहित्यिक ना सु भरतनहळ्ळी 84 वर्षाचे हेमगेले शिरशी रुग्णालयात शुक्रवार दिवस मरण झाले. हेमका 3 चली असतात. एक पत्रकार, वृत्तपत्र संपादक, कथा कादंबरी आणि लेखक जाऊन तेमी योगदान दिले. तालुका जिल्हा कन्नड साहित्य संमेलनाचे सर्वाध्यक्ष आशिल्ले हेमी कन्नड साहित्य परिषदाचे अध्यक्ष झाले वेळार यल्लापूर जिल्ह्यात पहिले साहित्यिक भवन निर्माण करच्याक हेमी फुडे आशिल्ले. हिंदी शिक्षक म्हण हेमी शिक्षण, साहित्य, धार्मिक आणि सामाजिक क्षेत्रात केल्ल्या योगदानाबद्दल हेमका कर्नाटक श्री पुरस्कारान गौरव केले. आज कारवार बीजेपी कार्यालयात रयत दिनानिमित्तान माजी प्रधानी भारतरत्न श्री अटल बिहारी वाजपेयी हेमगेलो जन्मदीस आचरण केलो. तेमी 16 मे 1996 सालात भारताचे प्रधानमंत्री म्हणून सेवा केल्ली. तेमी महान व्यक्ती आशिल्ले. तेमगेलो आचार विचार आमी सगळ्यांन पालन करूं जाय म्हूण वेदिके वयल्या सगळ्याच गण्य व्यक्तीन उद्गार काढले. या कार्यक्रमात बीजेपी जिल्हा प्रमुख, मंडळ पदाधिकारी, नगरसभा अध्यक्ष, नगरसभा सदस्य, सगळे मोर्चाचे महाशक्ती केंद्र आणि शक्ती केंद्र अध्यक्ष कार्यकर्ते हजर आशिल्ले. इतल्यान आयचे कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.